देवाचे आशीर्वाद घेऊन, स्वामींचे आशीर्वाद घेऊन इथे सावलीखाली आता चूल मांडतोय. त्याच्या हाताने तुटली ना का माहिती पडते ही तयार झाली. ही बघा, वाराची दिशा बदलते ना सारखी सारखी. धणे जर का जास्त झाले ना तर मसाला फिका पडतो. आणि कमी प्रमाणात पण कोणाला मागवायचं असेल ना म्हणजे अतर्क्यवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त. वाघी चला घरामध्ये. बघा ऐकतोय का बघा. चला घरात. कुणाला घे, याला घे. चला चला घरात. चला जेवायचं ना. चला घे, आला घे. आबा आला. तो दादा आहे, जा घे. कुणाला घे, आला पटकन. तो दादा बोल तुझा. तू दादा बोल तुझा. वाकडा वाकडा होऊ नको, जा घे. हे शेरू, कुणाला तो ड्रम आहे ह्या साईडला घे. तिकडे ऊन लागेल ना दोघांना. ऐकलं का. सरकव जरा ह्या साईडला ड्रम. इकडे घे ह्या साईडला. हां थोडासा ऊन लागेल ना म्हणून. बसा खाली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात देवाच्या पूजेपासून केलेली आहे. म्हणजे नवीन बघा आपण काहीतरी चालू करतोय. तर देवाचे आशीर्वाद घेऊन, स्वामींचे आशीर्वाद घेऊन आजच्या माझ्या व्यवसायाला मी सुरुवात करते. आता मला की नाही मसाले भाजून घ्यायचे आणि सगळी तयारी ना मी करून ठेवलेली आहे. म्हणजे मिरची वगैरे आहे ना ती साफ वगैरे करून ठेवलेली आहे. ती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. गरम मसाले सगळे आता काढून ठेवलेले आहेत. आणि तुम्हा सर्वांच्या पण भरपूरशा ताईंच्या कमेंट्स होत्या की कसं आम्हाला तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. तर नंबर वगैरे मी देते स्क्रीनवरती. तर तुम्ही त्या नंबरवरती कॉल करा, मेसेज करा आणि मग म्हणजे कशाप्रकारे तुमच्यापर्यंत पोचवता येईल हे आपण बोलून ठरवूया. तर आज मी 5 किलोचा मालवणी मसाला तयार करणार आणि स्पेशल मालवणी मसाला मी हा तयार करणार आहे. म्हणजे 2 प्रकारचा मसाला मी विचार करते तयार करायचा. म्हणजे काही जणांना बघा तिखट आवडतो मसाला, काही जणांना जर का हलका तिखट आवडतो. त्या पद्धतीने 2 प्रकारचे मसाले मी तयार करायचा पक्का विचार केलेला आहे. तर आज जो मसाला करणार आहे तयार तो स्पेशल मसाला, म्हणजे त्यात तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर का ऑर्डर करायचे असेल तर ह्या नंबरवरती मेसेज करा, कॉल करा आणि मग आपण बोलू मग. आणि अजून पण तुम्हाला बघा म्हणजे जास्त समजा कोणाची ऑर्डर असेल, एक 5 किलो 10 किलो तुम्हाला हवा असेल बनवून आणि म्हणजे तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला मसाले बनवून दिले जातील. तर नक्की सगळ्यांनी कॉल करा मला आणि मेसेज करा. तर चला आता सुरुवात करूया मसाला भाजण्यापासून. चूल मांडायचे सगळ्यात आधी. तर माझा विचार झाला की बाहेर आपल्या बागेमध्ये चूल मांडूया, म्हणजे असं हवेवरती. म्हणजे घरामध्ये धूर वगैरे जाऊन कोणाला त्रास नको व्हायला. वाघ्या शेरू आहेत दोघंजणं, परत कुणाचं पण बघा ऑफिस वगैरे चालू असणार तर त्यांना उगा त्रास व्हायला नको. त्याच्यामुळे विचार झाला की आपल्या बागेमध्ये चूल मांडायची, मस्त असं हवेशीर जागेमध्ये बसून छान असा मसाला भाजून घ्यायचा. तर सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. 22 प्रकारचे मसाले, गरम मसाले आपण आपल्या मसाल्यामध्ये वापरतो आहे, मालवणी मसाल्यामध्ये. आणि मिरची एक म्हणजे 3 प्रकारची मिरची, बेडगी मिरची आहे. म्हणजे तुम्हाला सविस्तर थोडीशी फक्त माहिती देते, कारण बघा समोर आता तुम्ही विकत घेणार तर तुम्हाला पण माहिती असायला हवं की आपण काय काय मसाल्यामध्ये वापरतो आहे. बेडगी मिरची आहे, शंकेश्वरी, लवंगी मिरची, अशा 3 प्रकारच्या मिरच्या आपण घेतो आहे आणि 22 प्रकारचे गरम मसाले. चला सुरुवात करूया. कोणाला जर का प्रमाण वगैरे हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देण्याचा प्रयत्न करते की 5 किलो मसाल्यामध्ये किती प्रमाण वापरलं आहे. जर का तुम्हाला हवं असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि थोडासा जरा टाईम जाईल, म्हणजे कमेंट आला तरच मी देईन, कारण ते लिहायलावर थोडासा कसा टाईम जाईल ना त्याच्यामुळे. पण नक्कीच मी प्रयत्न करीन. चला सगळं तयारी करूया. ऊन बघा आलं कडकडीत, सावली शोधतोय आम्ही. तर इथे सावलीखाली आता चूल मांडतोय. धुमस आपल्या घरामध्ये नको जायला ना, सगळ्यांना त्रास नको कोणाला. तर ही जागा फिक्स केली कारण इथेच सावली आहे, बाकी सगळीकडे ऊन आलं आहे. अगोदर विचार केला होता की तिकडे जायचं त्या साईडला. हां 10-10:30 नंतर ऊनच येतं ना, मग कसं कडकडीत ऊन पडले. तर इथं आपण चूल पेटूया आणि इथे पटकन आता मसाला केला सगळा भाजायला घेऊया. सगळं सामान आता पटाट्यानं आणून ठेवते, कुणाला जेवण जरा मदत करते पटकन. हे कसे आता मिरची भाजून आपल्याला परत सुकवायची पण आहे ना, त्याच्यामुळे जरा जवळ बाहेरच घेतलेलं बरं. असं
भांडं आणते मी, तोंड कुठे करणार. वाऱ्याची दिशा बघ, वाऱ्याच्या दिशेने चूल पेटवायला लागेल हा. नाही तर सगळा धुमास नाका तोंडात जाईल ना. वारा बा असा आहे, ह्या साईडला वारा आहे. हां हां चालेल. हां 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 चालेल. हां हां चालेल. हां चला तयारी करूया थोडीशी. चला चूल बघा आपली आता पेटलेली आहे. सगळ्यात आधी आता मी मिरची की नाही भाजून घेणार आहे. म्हणजे एकीकडे भाजायची आणि एकीकडे आपल्याला सुकत घालायची. तर सगळ्यात आता ही पातळ झालीची बघा मिरची, ही लवंगी मिरची ती आधी भाजून घेते. आणि भाजताना त्यात थोडं थोडं तेल घालायचं. जरा कढई गरम होऊ दे, मग तेल घालूया आपण. आता कढई तापली चांगली. आग जरा कमी कर. मग लय आग वागते. वाढवायची. कमी कर बोलते. कमी लाकडं काढायची. लाकडं ती बारक्या लाकडांची आग आहे, मोठ्या नाही. ती कमी होणार. मिरची अशी एकदम अशी कुरकुरीत झाली पाहिजे बस. अशी हे बघ, अशा हाताने तुटली ना का माहिती पडते ही तयार झाली. ही बघा कशी पटकन तुटते. भाजून झाली. परत एकदा ऊन दाखवायचं. मग आग कमी ठेवा, आग कमी, जास्त नको आग. कमीच होणार. हां कुणालच्या मला मदत करतायत. आता ही शंकेश्वरी मिरची बघा टाकली भाजायला. धुमस सुटलाय, धुमस. हां धूर येतो ना. आणि एकीकडे तिकडे सुकवायचं पण काम चाललंय. ती बघा जेवढी भाजून झाले ना तेवढी सुकवायचं काम चाललंय. ते कुणालच्या बाबा करतायत. बेडगी मिरची घेतली बघा भाजायला. आणि मिरचीची क्वालिटी बघा, चांगल्या क्वालिटीचा सगळा माल आणलेला आहे. म्हणजे मालामध्ये कुठलीच तडजोड आम्ही केलेली नाही. एकदम चांगल्या क्वालिटीचं सगळं घेतलेलं आहे सामान. गरम मसाला असू दे, मिरची असू दे, सगळं काही चांगल्या क्वालिटीचं. मिरची सगळी भाजून घेतलेली आहे. आणि आता मी थोडंसं जरा ब्रेक घेतला आहे. जरा म्हटलं थांबूया. कढई बघा साईडला करून ठेवले. आणि आता आपल्याला गरम मसाले भाजायचे. मसाले भाजायला सुरुवात करूया. एकूण 22 प्रकारचे गरम मसाले घेतलेले आहेत. गरम मसाले फक्त, मिरची वगैरे सगळं सोडून गरम मसाले 22 प्रकारचे आहेत. त्यात हिंग, तीळ, खसखस, धणे, जिरं, शहाजिरं, तमालपत्र, परत जायपत्री, मायपत्री, वेलची, मसाला वेलची, म्हणजे ते मटण मसाला वेलची म्हणजे ती एक आहे. आणि अजून काय बरं, कसुरी मेथी, दालचिनी, परत जिरं, साधं जिरं, राई, आणि अजून काय बरं, एक मिनटं, हां तीळ आहेत, लवंग, परत चक्रीफूल, हे दगडफूल, काळी मिरी, परत ह्याला काय म्हणतात, काहीतरी ह्याला पटकन बघा नाव बघा येत नाही ह्याला. हे आपल्या इथं आहे ना झाड, ह्याचं काय ह्याला म्हणतात, ते मच्छीमध्ये घालतात, त्रिफळ नावं बघा पटकन येत नाही. पण ती साधी वेलची बघा, असं सगळं साहित्य काढलेलं आहे. तुम्हाला जर काय ह्याचं माप परफेक्ट हवं असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं माप देते, कारण प्रत्येकाचं माप की नाही वेगळं वेगळं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही की किती माप आहे ते, पण प्रत्येकाचं वेगळं माप आहे. आणि सगळं मसाल्याचं माप आहे ना मी एका ह्याच्यावरती लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे किती अंदाज आहे ते असं. तर चला आता हे जरा भाजून घेऊया. सगळ्यात आधी बडीशाप भाजून घेते. बडीशापचं माप तुम्हाला मी सांगू शकते. बाकी ह्याच्या छोट्या छोट्या वस्तू बघा असतात ना, म्हणजे दगडी फुलं आहे, तमालपत्र, हे ते सगळं असतं ना, जायपत्री, मायपत्री, त्याचं कसं माप थोडंसं कमी असतं. आता इथे मी 5 किलो मिरची घेतलेली आहे ना, तर इथे मी 1/2 किलो बघा ही बडीशाप घेतलेली आहे. तर सगळ्या आधी बडीशापच भाजून घेते. आणि त्याच्यानंतर मग खसखस बघा, 1/2 किलो खसखस आहे. गरम मसाल्यामध्ये सगळ्यात महाग काय आहे तर खसखस, हो की नाही. काळी मिरी नाही, पण काळी मिरी तरी थोडीशी स्वस्त आहे, पण खसखस सगळ्यात जास्त महाग खसखस आहे. त्याच्यानंतर वेलची, आणि त्याच्या खाली काळी मिरी. म्हणजे असे एक 4-5 गरम मसाल्याचे पदार्थ आहेत ना जे खूप असे महाग आहेत.
असं आहे. धणे सगळ्यात स्वस्त काय धणे आणि तमालपत्र आहेत ना ते स्वस्त. धणेसुद्धा स्वस्त आहेत, एवढे काय महाग नाही आहे. तर धणे तुम्हाला मी सांगते, धण्याचं प्रमाण मी जास्त नाही घेतलेलं आहे, कारण जर का जास्त प्रमाण घेतलं धण्याचं तर आपला मसाला जो आहे ना तो फिका पडण्याचे म्हणजे चान्स असतात. त्याच्यामुळे धण्याचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धा किलो धणे घेतलेले आहेत. बघा हे म्हणजे गेल्या वर्षी जो माझा मसाला मी बनवला होता ना, आपला हा मालवणी मसाला, गेल्या वर्षीचा मसाला काल माझा संपलेला आहे. इतका सुंदर मसाला झाला होता आपला आणि रंग त्याचा म्हणजे जवळजवळ 8 ते 9 महिने माझा तो मसाला चालला आणि त्याचा रंग जसा न तसा होता. अजिबात कुठे रंग फिका नाही पडला. चवीला पण खूप छान झाला होता. त्याचं मुख्य कारण आहे की धण्याचा वापर मी कमी केलेला, कारण धणे जर का जास्त झाले ना तर मसाला फिका पडतो. हा एक अनुभव आहे, तो तुम्ही तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि कालच मी ना आपल्या चॅनलवरती गरम मसाल्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे. पण जुना व्हिडिओ आहे तो. म्हणजे मला असं वाटतं की जवळजवळ 2-3 वर्षापूर्वी मी व्हिडिओ केला होता मुंबईमध्ये असताना गरम मसाल्याचा. तो मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, कारण मुंबईला असताना मी गरम मसाले वगैरे घरच्या घरी तयार करायची, कारण तिकडे सहज मिळायचं सगळं. त्याच्यामुळे घरच सगळं मी तयार करायची. आता इथे गावच्या ठिकाणी सगळ्या वस्तू कशा पटापट मिळत नाही, त्याच्यामुळे मग शक्य होत नाही त्या गोष्टी. हां, आता हे पण आम्ही सगळं सामान तुम्हाला मी सांगते आणि व्हिडिओ तुमच्याशी पण शेअर केलेला आहे. आम्ही कुडाळला गेलो होतो हे सामान आणायला. अगोदर मी तरळ्यामध्ये चौकशी केली, कणकवलीला गेलो होतो खास हे मसाले आणण्यासाठी. त्याच्यानंतर गेलो कुडाळला, म्हणजे कणकवलीमध्ये थोडेसे महाग होते मसाले वगैरे. कुडाळला पण गेलो तेव्हा तिथे थोडेसे जरा आम्हाला थोडेसे फक्त कमी रेटमध्ये मिळालेले आहेत, त्याच्यामुळे घेतलेलं आहे. याचं कारण महाग असण्याचं कारण पण तुम्हाला सांगते, कारण अजून मिरची यावर्षी ना खूप महाग आहे. तुटवडा आहे मिरचीचा असं ते मसालेवाले म्हणत होते आणि अजून बाजारामध्ये मिरची जास्त प्रमाणात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे थोडेसे जरा भाव घेणे मिरचीचे जास्त आहेत असं. पण आजचा जो आपला मसाला आहे ना तो आपण चांगल्या क्वालिटीचा म्हणजे बोलतो स्पेशल सुपर मसाला आपण बनवतो आहे. त्याच्यामुळे सामानामध्ये कुठलीच तडजोड अशी केलेली नाही आहे. सगळं चांगल्या क्वालिटीचं सामान आणलेलं आहे मी. या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता गरम मसाला भाजून घेऊया. सगळ्यात आधी मी आता काय तर बडीशेपपासून आपण सुरुवात करूया. लाकडं काढून टाकूया ना. चला झालं सगळं भाजून भिजून झालं, सुकून झाली मिरची. आता ही मिरची संध्याकाळपर्यंत आपल्याला अशीच ठेवायची चांगलं. नाही पण ते 4पर्यंत काढून टाकूया. हां, कडकडीत ऊन आता आहे ना चालू. आणि हा बघा गरम मसाला आपला. आता हा जरा गार करून घेते. गार झाल्यावर बघा हे तुम्हाला दिसतंय ना दालचिनी वगैरे, ते थोडेसे हाताने मी मोडून घेईन. जरा गार होऊ दे. जवळजवळ 1.5-2 किलोच्या आसपास हा गरम मसाला आहे आपला. हा भिजवायला पाहिजे. गरम मसाले आता हलकेसे की नाही थंड झालेत, जरा जाडे ते जरा तोडून घेते, म्हणजे कसं चक्कीमध्ये नाही डंक्यामध्ये घालताना बरं पडेल ना. आता हे आपल्याला पूर्णपणे गार करून झाल्यानंतर भरायचे व्यवस्थित डब्यामध्ये आणि मग आपल्याला डंक्यावर न्यायचे. आणि ते डंकेवाले काका आहेत ना, त्यांना सकाळी फोनसुद्धा मी लावला होता. तर ते म्हणाले की उद्याला या म्हणून तुम्हाला लगेच मसाला दळून देते. तर उद्या सकाळी आपण हा मसाला घेऊन जायचे डंक्यावरती. आता फक्त व्यवस्थित सगळा पॅक करून ठेवायचा गार झाल्यानंतर. आता हलकंसं अजून गरम आहे, पूर्णपणे थंडगार करायचे. तर अशा प्रकारे बघा मसाला आपला चुलीवरती तयार केलेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा याच पद्धतीने तयार केला होता. आता आम्ही मसाले करत होतो ना, गेल्या वर्षीची आठवण झाली मला. पण गेल्या वर्षी काय झालं की पाऊस पडत होता ना गेल्या वर्षी पाऊस आला. हां, गेल्या वर्षी पाऊस पडत होता मसाले करताना. आपल्या साहेबांना जेवायला दिलंय आणि आम्ही बसूनच जेवतो. ओके नाही शेरू? गरमी होते ना त्याच्यामुळे दही भात दिलंय दोघांना पण. तो बघा तिथे जेवतोय वाघ्या बाहेर. वाघी थोडंसं जरा जेवणात आता चेंज केलं आहे. आज मी बिझी ना मसाला बनवण्यामध्ये, आई ना, हो की नाही? म्हटलं चला थोडंसं ह्या दोघांना पण दाखवते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. दोघांनी अजिबात दंगा बिंगा काय नाही केला, आणि शांत इथे बसून होते. कारण मी त्यांना समोर दिसत होते ना, इकडनं दिसते ना मी इकडे सगळं, त्याच्यामुळे दोघं पण शांत बसून होते.
सावकाश का बेटा. खप्पा करा सगळं खप्पा करायचं बाबू. खप्पा करा. पोटू भरला. खप्पा करा. आम्हाला आळस उठायचा पण आळस. लेट झालं ना ते बाबाला उठवलं जेवायला. ऐकलं काय जेवायचं नाही. जेवायला चल पिठी भात का कुणालच्या बरोबर जेवायचं नाही आता. तर आत्ता मी पटकन बघा म्हणजे मसाला वगैरे भाजून झाल्यानंतर पटकन इथे पिठी भात केलेलं आहे. गरम गरम पिठी भात आणि त्या जोडल्या लोणचं. सकाळी नाश्त्यामध्ये चपाती भाजी खाल्ली होती सगळ्यांनी पोटभर, त्याच्यामुळे फारशी अशी भूक नाही लागली कोणाला. पण हा पिठी भात खाऊया आपण मस्त. थोडासा उशीरच झाला आहे. शेरू जेवला ना, तुला अजून हवं आहे. आणि हे जे कुलट्याचं पीठ आहे ना ते पण आपल्या घरचंच पीठ आहे. मस्त सुगंध सुटला आहे. चला आलो बघा आता मिरची भरायला. तुम्हाला पुन्हा एकदा मिरची दाखवते कशी कुरकुरीत बघा भाजून झालेली आहे. आता ही सगळी आपल्याला भरून घ्यायची आहे. कसली झाले मस्त. गोणी बघा लहान झाली. ह्याच्यामध्ये कर अर्धी करूया. नाही पण ती मिरची पडत नाही. चला 2 भाज्यात करूया. तर तयार झालेला मसाला आपला उद्या डंक्यामध्ये दळायला आपण जायचं आहे. त्या काकांशी आता फोनवरती बोलून झालं. उद्या सकाळी त्यांनी बोलवलेलं आहे. आणि स्क्रीनवरती तुम्हाला नंबर देते मी. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल तर पटापट सगळ्यांनी ऑर्डर करा. आणि कमी प्रमाणात पण कोणाला मागवायचं असेल ना, म्हणजे कोणाला जर का टेस्ट करायची असेल आणि त्याला बघायचं असेल तर ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता. नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत घरपोच पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तर चला मग ताईनो आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. खूप खूप धन्यवाद.